मित्रांनो, बऱ्याच व्यक्तीबरोबर असं घडतंय, 100%तून एखाद्यांना आपलं प्रेम भेटतं, नाहीतर दुसऱ्यांच्या ताटात जाऊन पडतं. तर चला पाहूया वनवा ही कविता. सोडून जर जायचं होतं ह्या दगडाला, जीव लावलीस कशाला. वाटलं होतं तुझ्याबरोबर माझ्या आयुष्याचा शेवट निघल. अरे जागे असताना सोड, स्वप्नातही तुलाच बघायचं. तू माझी नवरी, मी तुझा नवरा. तू माझी नवरी, मी तुझा नवरा. संसार आपला थाटातच दिसायचा. चेहरा तुझा कधी हसरा तर कधी रुसरा. थेट काळजात घर करून बसायचा. सोडून जर जायचं होतं तर ह्या दगडाला, जीव लावलीस कशाला. अमर आपलं प्रेम असं मला वाटायचं. अमर आपलं प्रेम असं मला वाटायचं. अचानक चाहूल तुझ्या लग्नाची कानी माझ्या आली. काय माहीत त्या डोळ्यांना पापण्या मात्र ओल्या चिंब केली. तुला द्यायचाच होता दगा, तर ह्या दगडाला जीव लावलीस कशाला. नव्हतं प्रेम माझ्यावर, स्वप्न दावलीस कशाला. मी तुझा राजा, तू माझी राणी. मी तुझा राजा, तू माझी राणी. म्हणता म्हणता दिलीस दुसऱ्या सावली. अगं वेडे, दिल्या घरी सुखी राहा. आठवण जर माझी आली, आरशात जरा निरखून पहा. काळजात माझ्या पेटलेला वनवा भिजला अजून नाही. सोडून जर जायचं होतं तुला, ह्या दगडाला जीव लावलीस कशाला. निदान मायबापाचे तर स्वप्न पूर्ण केलो असतो. निदान त्या मायबापाचे तर स्वप्न पूर्ण केलं असतो. माझ्या छत्र सावली खाली मायबापाला ठेवलो असतो. त्या सूर्यालाही न कळत शिवलो असतो. माझ्या नावाचं रोपटं कुठंतरी लावलो असतो. तू पेटवलेला वनवा विझला अजून नाही. तू पेटवलेला वनवा विझला अजून नाही. जळतोय अजून मधून धूर माझा, तुला दिसणारा नाही. धूर माझा तुला दिसणारा नाही. एकाला हाय, दुसऱ्याला बाय. तिसऱ्या संग लग्न करून ती तिच्या जीवनात सुखी हाय. ती तिच्या जीवनात सुखी हाय. धन्यवाद.